नमस्कार रसिको. नुकताच वर्षा ऋतू सुरू झालेला आहे. पहिल्या पावसाच्या सरीचा नाद काही औरच असतो, मनाला मोहावतो, धुंद करतो. अशा या धरणी मातेचा आविष्कार मी या कवितेतून व्यक्त केला आहे. कवितेचे नाव आहे रिमझिम. आरस पाणी दवबिंदूंचे इंद्रधनू आज सजले, रिमझिम रिमझिम नादांनी मन आर्त भिजले. रिमझिम रिमझिम नादांनी मन आर्त भिजले, केकार ऐकताना मन पिसारा झाले. धुंद मेघांनी धरणीवर अमृत तुषार शिंपले. गंधल्याली धरा फुलली, कोंब कोंबा तुनी बहरली. गंधल्याली धरा फुलली, कोंब कोंबा तुनी बहरली. हिरवाईने नटताना नववधू ही सजली. झुळझुळ वाहे सरिता तटिनी, संगीत संगीत ऐकवी राग रागिणी. झुळझुळ वाहे सरिता तटिनी, संगीत ऐकवी राग रागिणी. अंबर आणि धरतीचे मिलन आज झाले, रिमझिम रिमझिम नादांनी मन आर्त भिजले. रिमझिम रिमझिम नादांनी मन आर्त भिजले. धन्यवाद. आपल्याला कविता आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.